माका करूचा आता या तवशाचा टोपातला म्हणजे धोंडास। तर मी करतलं या तवशापासून टोपातला। चला तर बघूया टोपातला कसा करतात का। हे बघा काकडे आणि दोडकी आणि कारली घातलेली। तर खैतरी ना चुकान दोडके असा खैतरी कारला आणि तवशी लागली ती बघा। आम्ही एका तवशी म्हणतो, माका करूचा धोंडास। तर मी ह्या तवसा काढतोय मस्त ताजा फुडफुडीत। मस्तपैकी तवसा पिकला। आता बघ गावठी असा बघा सुंदर। ह्याचा करूचा हा धोंडास। तर यात ठेवतोय, दोडकी लागली ती बघतो। तर ही का म्हणतात गावठी काकडी। ही असा गावठी काकडी आपण जी काकडी खातो बघा, त्याच्यात चविष्ट काकडी म्हणजे ही काकडी बघा कशी असतात ती बघा। त्याका फोड असतं तशी, आणि ही एक नंबर चवीक असता ही काकडी। ते बघा हे लहान पण असत, हे बघा मस्तपैकी लहान असत ते ठेवतोय मी। एकच खावच्या पुरती काढलंय। चिंकूला बघा कारला लागत। तर ही बघा ही तवशी असत ह्या या कसा ती बघा ह्या पिकं दिला। आणि ती बघा ती दोन असत मोठी, ही गावठी असत। ह्या बघा या खाली असा, ह्या बघा खाली हे एक दोडके असा, ह्या अजून दोडक्या जून जाऊचा असा। तरी बरीच अशी हे काकडे असत। हे बघा हे बघा हे काकडे, हे बघा हे मस्त असे काकडे असत। तर हे बघा ही काकडी आहे तवसा। या तवसा हुंदरान काय कोणी आता खाला, हुंदरानच खाला का कोणी खाला ह्या कळतला कसा। तर ह्या आम्ही फेकून देतलो। हे बघा ह्याच्यातले बिये मात्र गावतले, पिकाचं जर ठेवला ना त्याच्यातले बिये गावतले, म्हणजे ह्या गेला फुकट। पण मी तसाच ठेवते, काढणं नाही। ही बघा ही असा काकडी म्हणजे तवसा। आणि ही जून जाऊच्या आधी ना अशी हे का अशी साल जाता त्याची। हे जून नाही असा, पण याची सालच अशी असा वाटतं पिकल्यासारख्या। हे बघा ही अशी बरीचशी असत ही बघा तवशी, म्हणजे धोंडसाच्या लायकीची। याचा करतात धोंडास, आणि खाऊचे असले तर कवळे काढू। होईल गावठी काकड्याचा। ह्या बघा ह्या असा दोडक्या बघा मुक्ता लागता, आणि ही दवावर लागतात। हे आधी लागाक घातले चतुर्थी झाली आणि ही लागाक सुरुवात झाली। चतुर्थी आमका ही गावाक ना ही दवावर लागतात, म्हणजे दव जो पडताना सकाळी त्या दवावर ही लागतात। तवशाच्या येलीवर सोन ताजा फडफडीत तवसा पिकलाला काढून घेऊन येलोय। तवशी कशी लागली ती तुमका दाखवलं। तर मी आता करतलोय टोपातला म्हणजे लोका एका काही जण म्हणतात टोपातला म्हणतात, खसखसा म्हणतात, धोंडास म्हणतात। तर मी मागे पहिलो धोंडसाचा व्हिडिओ केलोय, तो मी तांदळाच्या कणियेपासून धोंडास बनवलंय। तर मी आता बनवतलोय निराळा धोंडास, पटकन अगदी करू बरा। गव्हाचो रवो असता बघा जाडो, त्या रव्यापासून मी आता धोंडास बनवतलंय। तर हे बघा मस्त ताजा फडफडीत तवसा पिकलाला, आणि बघा भरपूर तवशी असत। जर कोणा होई असतील आणि कोणा घर माहीत असतात त्यांनी येऊन घेऊन जावा, अगदी बिनधास्त जेवा, तुमका आम्ही देतो। तर ह्या आता मी तवसा घेतलंय पिकलाला, आता कापतोय आणि त्याचे मी बारीक बारीक ना असे तुकडे करतोय। हे बघा मस्त आधी खाऊन बघू वया। कडू बिडू असला ना तर धोंडास फुकट जाताला। मी स्वच्छ आधी धुवून घेतलंय, आधी मी तुकडो खाऊन बघतोय।
गोडा गोडा तर असे मी तुकडे याचे करून घेतोय. गव्हाच्या रव्यातला ना धोंडास करू बरा. कसा तांदळाचा करताना आवाज खटपट करूची लागता. तांदूळ भाजू गये, मग ते भरडू गये जात्यावर, मग ते चाळू गये, त्याची कणी काढू गये, त्याका खूपच खटपट असता. पण या रव्याचा धोंडास ना करूक बरा पटकन. घरात आपल्या आता काय ना काहीतरी गणपतीचा उरलेलाच असता. सामान आडूची काय गरज नाही, साधा आणि सोप्या. आणि कोकणात कसा प्रत्येकाची तवशी काकडे लागलेले असतात, स्वतःचे जमनी असतात, बरीचशी जण घालतात. आणि कसा असता मोठे मोठे व्यापारी असतात, त्यांचे जर जमनी नसले ना तर कोणाचे असे भाड्यात जमनी घ्यायचे लागतात. आजकाल कोण फुकट जमनी देणार नाही. आणि मग ते शेतकरी त्यांना काय जाता भाडा असता देतात आणि भाजीपालो करतात आणि विकतात आणि आपणही खातात. तर असा आमचा कोकण असा. आता भाजी आणि पूर्ण भरलेला असा. एकदा तरी येतोऱ्यात आमच्या येऊन बघा. हे बघा मस्त अगदी ताजा फडफडीत असा तवसा. ह्याचे तवसोळे करतात, तवशाचे वडे करतात, तवशाचे पोळी करतात. आता असे म्हाळा करणारी तवसा किसून शिजवून मग त्या वड्याच्या पिठात मळतात आणि त्याचे वडे करतात म्हाळांका. असा ह्या तवसा असा. आणि तवसा ह्या कायम खावचाच असता. काकडी आपण बाजारात जेव्हा आपल्याकडे जेव्हा नसतो उन्हाळ्यात काकडे तेव्हा बाजारातून आम्ही आणतो, कोशिंबीर करतो, ती जीवाक बरी असता. तसा ह्या पिकलेला तवसा. तर मी आता ह्या तवसा सगळ्या ह्याच्यात ओतून घेतोय आणि याचे बिये काढून काढून किसून घेतोय. तर हे बघा हे असे बिये ह्याचे काढून घेऊ गये आणि मग त्या किसण्यावर किसू गया. हे बिये जर एकदम तवसा जून असला ना तर त्याचे बिये भिंतीक मारून ठेवत पूर्वीचे लोक. मग ते भिंतीक जशाक तसे रवत. आता ते शेणात रोळत, आता काही जण सुकवून ठेवतात. मग ते पुढच्या वर्षात त्याचा बी गावता. तर गावठी तवसा या क्वचितच गावता. आता तवशी झाली होत ना ती चवनाय रव आणि काय म्हणतात तशातली ती तवशी असतात. आणि गावठी तवशी असतो एक नंबर असतो. त्याचा धोंडासही बरा जाता, कोशिंबीर केली तर बरी जाता, काय वडे पोळी करशात ते बरे जातात. म्हणजे त्याचा चवीकच असता. गावठी तर गावठी अशी म्हणा ती. तर मी आता तवसा कापून घेतलं, त्याच्यातली बी काढले. आधी तवसा मात्र स्वच्छ धुलय, कापून तवसा धुता कामा नाही. आधी स्वच्छ धुऊ गया, त्याच्यातली बी काढू गया, नंतर त्या किसण्यावर किसून घेऊ गया. तर मी आता ह्या किसून घेते. ह्याच्यापेक्षा सुद्धा तवशी पिकलेली असतात, एकदम पिवळी धम्मक झालेली. पण कसा असता उंदीर खातो तवशी म्हणून ती बेगीन काढूची लागतात. आणि आजूबाजूक असता रान. आम्ही काय करतो उन्हाळ्यात जमिनी स्वच्छ ठेवतो, मग एक कटर मारूक ठेवतो. आणि आता ते जरा चारीन भरलेले असतात, स्वच्छ करून द्यायचे लागतात. मग ते कटरवाले असतात ते स्वच्छ करतात, त्यांना पैसे द्यायचे लागतात. तर अशा प्रकारे मी ह्या सगळा तवसा किसून घेते. या काढतो हळदीची पाना. धोंडास करू हळदीचा पान घालू बया म्हणजे वास बरो येता. ही गावठी हळद असा. तरी मी 4 पाना काढले हळदीची. वास का सुंदर आहे, पावसही लागता बारीक बारीक. चला तर करूया धोंडास. तवसा मी किसून घेतलं आणि त्याच्यासाठी लागणारा साहित्य असा. तर ह्या गुळ असा चवीप्रमाणे. आता जितक्या गुळ आहे तितक्या मी गुळ घालतले. आणि एखाद्या गृहिणी माहित असतं आता तवसा घेतलं आणि त्याला गुळ किती लागताला. आता तर अंदाज 10 तशी असा मी साहित्य काढलं. ही असं हळदीची मस्तपैकी पाना, गावठी हळदीची. त्याच्यानंतर या घरगुती तूप असा, गोड पदार्थाक मीठ होया म्हणून मीठ असा, हे ओले शेंगदाणे असं ते पाण्यात भिजत घातलं, त्याची साला काढून घेतलं आणि 2 भाग करून घेतलंय. तर ही वेलची असा आणि ही लवंगा असत. ही लवंगा ना धोंडसात घालूची असतात.
तर त्या लवंगाच्या वासान धोंडास बरं जाता आणि त्या पचनाक हलक्या जाता, म्हणून धोंडसात लवंगा घालूची लागतात. तर तुम्ही जर घालणार नसशात तर घाला. आणि त्यासाठी मी जाडो रवो घेतलोय बघा, गव्हाचो जाडो रवो. हो रवो बरो असता पचनासाठी. आणि ह्या रव्यात मी आता धोंडाच करतलंय. तर ह्यो रवो मी आता भाजून घेतोय. तर मी हा टोप ठेवतोय चुलीवर. टोपाक सामान मारून घेतलंय काळो जाता कामा नये म्हणून, आणि तो चुलीवर ठेवलाय. ह्याच्यात मी आता रवो भाजून घेतलंय. रवो आधी भाजू होय तुपात बरो. तर मी आता टोपात घालतोय तूप. आणि या तुपात आधी शेंगदाणे थोडेसे परतून घेतोय. ओले शेंगदाणे असो पण परतले ना का ते भारी लागतात दोनसात. मन असा तूप खाऊन रूप येता. तूप खाला ना तर रूप येता, अशी कोकणातली एक म्हण हा पूर्वीची. मनान तूप खाऊचा असता. तर ही लवंगा सुद्धा त्याच्यातच घालतोय. वेलची कुटून घेतलंय. तर हे शेंगदाणे आता मी तुपात परतून घेतलंय. ते भांडे एका काढून घेतोय. मी या परत थोडा तूप टाकलंय आणि ह्याच्यात आता मी रवो भाजून घेतोय. तुपात काहीतरी करू गेला ना का वास सुंदर येता. आणि तूप ह्या आपल्या आरोग्याक बरा असता तेलापेक्षा. पूर्वीच्या काळात माणसांका जास्त गोडधोड खाऊ गावा नाही, बेकरे नाही होते. आणि रोज रोज बाजारात जायत नाही. तर वर्षातून एकदा तवशी पिकली का गोडधोड असो धोंडसाचो पदार्थ करीत. भात कातरणी असली आणि खूप कामेऱ्या म्हणजे खूप मोठा शेत असला आणि मोठे मोठे कुणगे कापूचे असले का त्याका नाश्त्या मस्तपैकी रात्री धोंडास करून ठेत आणि बरे भले भक्कम मोठे तुकडे काढून ते सकाळी त्यांना खाऊ देत. का ती मस्तपैकी खायत आणि माणसा मगे भात कापूक जायत. आणि त्या इतक्या सुंदर लागा ना धोंडाशा खसखसा खाव. तर आता कसं झाला आमका सगळी खाद्य गावतात. आता चतुर्थी एकाच तऱ्हेचो पदार्थ नसता, इल्ला गेल्ला खाव घडता घरात असता, आपण विकत घेऊन येतो. त्यामुळे खायच्या गोष्टी चव लागणार नाही, ह्या खाव का ता खाव अशी तरा जाता. आणि तवसा ना आपणाक जर जास्त दिवस टिका गया ना तर तवशाचा जो येल असता तो पूर्ण ना मेल्याशिवाय भोपळो जसो आपण काढतो टिकाऊ बघा, टिकण्यासाठी भोपळे वर्ष वर्ष असतात ना. तर तसा वेल मेलो आणि त्याचं देठ मेलो ना का असा पक्क्या तवसा काढून ठेवाय, ती तवशी बरी रवतात. 6-6 महिने तवशी बरी रवतात. आणि ते ठेवताना देठ वर करून खाली त्या टेकव व्हाय जमिनीक, आणि असा म्हणजे जसा लागता ना वेला तवसा तसा ता जमिनीवर टेकवून ठेव गया. आणि उलटा जर तुम्ही करून ठेवला तर तवसा ता कुसता म्हणजे पाणी जातं त्याचा. तर ह्यो रवो भाजून झालो मस्तपैकी लाल लाल असो रवो भाजलो. जसो तुम्ही रवो भाजचा तशी त्या धोंडसाक चव येतली. तरी आता मस्त रवो भाजलो तुम्ही एका ताटात काढून घेतो आणि नंतर किसलेला तवसा ह्याच्यातच फोडणीत टाकतोय म्हणजे योकट टोप रवलो. तर मी आता हीच पातेली म्हणजे टोप चुलीवर ठेवलं, एकच टोप घेतलो का घासा काय बरो आणि त्याच्यात करू काय बरा. आणि 1050 भांडी घेतली का मग ती घासा कंटाळो. तर मी आता ह्याच्यात परत तूप टाकतोय. तवसा टाकूच्या आधी तूप ज्याच्याकडे कोणाकडे तूप नसात ते निश्चित. तर ह्या टोपात मी आता तूप टाकून घेतलं आणि तवसा फोडणीत टाकतोय. तूप टाकला का चव बरी येतात धोंडसाक म्हणजे तवशाच्या खसखशाक. धोंडास म्हणतो तो टोपातला म्हणतो, खसखसा म्हणतो, आमच्या तोंडात काय येत तर आम्ही म्हणतो. तर या आता तवसा असा किसलाला तर मी हा चरकन बघा कसो आवाज येतलो.
कारण तवसा म्हणजे पाणी असता. आणि हे आता बरा शिजवून घेऊ गया, म्हणजे ह्याचा पाणी जाऊ गया. ह्या पाणी काढलेलं आहे तवशाचा, जास्त झाला ताटात मनान दुसऱ्या ताटात ठेवलेलं आहे. तवसा जास्त असला का रव्याक पाणी घालूची गरज लागणार नाही. आणि मग या तवशाचा पाणी झाला का ह्याच्यात रवो घातलो काय त्याची चव बरी जाता. आणि आताशी पित्रा उतारली, माळवस असा आणि पित्रा उतारली होत. पित्रा आपली आमका लहानपणी सांगत, आपली आजी आजोबा म्हणजे तेव्हा सांगत. तर ते असे आजूबाजूक असतात आपल्या घरातले, आपण काय बोलतो तर ऐकतो, आपण काय करतो त्याचा वास घेतो. तर असं लहानपणी सांगत माझ्या लक्षात असा. आणि ह्या मी आता खसखसा करतलय आणि माझी सगळी पित्रा उतारली, त्यांना मी नळ्यावर ठेवतलय. आणि आतासा जरा केला गोडधोड ना काय पित्रांसाठी तर ठेवू गवता, कारण वर्षासून एकदा पित्रा येतात. आणि आता येतली ती आता अमावस्येक परतली ती पुढच्या वर्षा म्हाळवसत येतली. तर ह्या असा गुळ मी ह्या तवशात घालून घेते. ह्या गुळ या गुळाचा आणि या तवशाचा थोडा शिजन पाणी झाला का मग बाकीचं साहित्य ह्याच्यात मी घालतलंय. तर ही असं गावठी हळदीची पाना, आणि ही पाना मी अशी गाठ मारतलं आणि या शिजताना तवसा आणि गूळ त्याच्यात टाकतलंय. काय ह्याचा जो वास असताना हळदीचो तो ह्या तवशात उतारतलो. आणि शिजला ना का मग पाना ही काढून टाकली तरी चालतात. आणि मग 2 पाना उरलीत ना ती सगळा घालून झाला रवो बिओ त्याच्यात काय मी ती वरसून ठेवतलंय का तो वास लागतलो. अशी हळदीची पाना घालू गई. तर आता या बरा खतखतला एका हळदीच्या पानांचा वास लागला होता. ही हळदीची पानावर ना ती मी आता काढून घेतोय. ही बघा ही हळदीची पानं मी काढून टाकलं. आता मध्ये घालतलंय ती वरसून घालतलंय. तर हे तुपात घेतलेले लवंगा असो आणि शेंगदाणे असत ओले ते तुपासकट मी याच्यात घालून घेतोय. आता मी घालतो याच्यात मीठ, चवीप्रमाणे गोड पदार्थात मीठ होया. त्या मी आता मीठ घातलंय. बरा ह्या मिक्स जाऊन मग त्याच्यात मी भाजलेलो रवो घालतोय. तर या सगळा आता मस्त पैकी शिजला. याच्यात मी आता रवो घालून घेतोय. या पाण्यात आणि ह्या तवशात रवो बरोबर असतो. कारण गव्हाच्या रव्यात जास्त पाणी लागतं. या त्या तवशाच्या आगासून जास्त पाणी रवा खाता इतक्या गावताना. तर आता मी याच्यात तेलची पावडर घालून घेते. याच्यात तुम्ही सुंठ पावडर, जायफळ पावडर घातलं तरी चालता. आणि मी शेंगदाणे घातलंय ना त्याच्याऐवजी काजीचे गवत अजून खायचा तुमच्याकडे ड्रायफ्रूट जर असला बदाम बिदाम तर तुम्ही घालू शकता. मी माझा जो आहे आता मी घातलंय. तर आता ना आग कमी करू देईल ना तर तो रवो लागतो. आणि धोंडाच म्हटला ना तर त्या टोपात थोडा लागा गया आणि चॉकलेटी असा खालसून जाव गया. त्याचा वासही बरोबर येता आणि त्या चवी काही भारी लागतात. तर मी याच्यात आता वेलची पावडर घालून घेतलं आणि आता वाट ढवळतोय. आणि याच्यावर मी झाकण मारून वरसून तूप शिवतोय आणि झाकणे मारून ठेवून देतोय. त्यामध्ये एकदा परत उघडून बघून परत वरचा खाली थोडा काढू गया. तर मी आता ह्याच्यात ना वरसून तूप टाकतोय म्हणजे चव ना बरी येता तुपान.
आता हळदीची पानं बघा कशी घालता येते. आता ही हळदीची पानावर ना ती वरचून अशी घालू बाई, त्याका वास बरो येता. हळदीच्या पानातला धोंडास आणि ह्याच्यावर आता मी झाकणी ठेवतोय आणि आग कमी करतोय. बारीक आगीवर पाचशे जाणे मग परत मी ढवळ केलंय आणि मग मी चमच्यान काविलत्यात असं सरळ करून ठेवतलंय का आता मग आपण शिकताना. तर आपण धोंडास कसा करतो माहिती आहे, करूचा हा ना तर आपण त्या सकाळी जर केला ना तर आपण जेव्हा 4-5 वाजताना चाय पितो तेव्हा आपण चाय बरोबर मिळतात आणि त्यामुळे अख्खो दिवस ना खाऊ करता सकाळीच केला का. आणि रात्रीचा जो केला ना झोपायच्या आधी तर सुद्धा आता अख्खो दिवस दुसऱ्या दिवशी खाऊ मिळता. म्हणजे धोंडाशा करून मुरा व्हाया बरा चुलीवर त्याका अगदी बरेच म्हणजे वेळ देऊ स्वमता करून असा गावना नाही. रव्याचा आपणाक जर होया असताना तर त्या गावता म्हणजे तांदळाचा जसा करतो बघा रात्री करून सकाळी तसा रव्याचा नाही. रव्याचा आपण ना म्हणजे होया तसा आपण करू शकतो 2-3 तासात त्या धोंडा जाता. पण ह्या मी बरा मुराक देतलंय. चला तर बघूया कसा झाला काय. बघा मस्त पैकी झाला. मी त्याच्यात हळद घालूक नाही त्या काळात मी हळदीचा पान घातलंय म्हणून. तर मी आता या उतरून घेते. 5-6 तास आम्ही बारीक ह्याच्यावर ठेवला आणि मग हे थंड चुलीवर होता. तर मी ना आता या काढून घेतोय. चला तर या मी आता काढून घेतोय. वा बघा सुंदर कसा खसखसा तयार झाला. भारी मस्त पैकी ह्या तावशाचा धोंडास कसा सुंदर झाला बघा. मस्त. आणि टोप बघा, टोपाक पण अजिबात चिकटाक नाही. आणि असा ना जरा करपा व्हाया म्हणजे खाली टोपाक ना खसखसा धोंडास हे असा करपा व्हाया मग त्याची चव बरी लागता आणि दिसताय बरा. आता तुकडे पाडून घेऊया. पानावर ठेवतो नंतर तुमका दाखवतो. तेव्हा तर मंडळी टोपातला धोंडास गाव त्या करतात टोपात म्हणून त्याचं नाव असा टोपातला. आणि ह्या माझा टोपातला कसा झाला तर कमेंट करून मला सांगा. आणि तुम्ही पण तवशी अशी हाडून असा टोपातला करा खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ह्या धोंडास मी आता खाऊन बघतोय. त्याआधी खाली ठेवतोय. हा मस्त झाला सुंदरच. चवीक पण भारी झाला कारण तुपातला होता माळा आणि त्याच्यात हळदीचा पान. तर तुम्ही पण असा करा आणि खावा. आणि तुमका तर तवशी नाही गावली आणि तुमच्याकडे कधी तवशी नसली तर माझ्याकडे तवशी असत यावा आणि घेऊन जावा.